नमस्कार, माझं नाव किरण लोणकर. मी शिवसागर रेसिडेन्सी आदर्शनगर किवळे मधील एक सभासद आहे सोसायटीचा. आणि सांगताना आनंद होतो मी सभासद आहे या सोसायटीचा, कारण की आमची नुकतीच सोसायटी फॉर्मेशन झाले आहे आणि त्यानंतर कन्व्हेन्स डेटचं पण काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे सर्व फक्त डिअर सोसायटी या युवराज पवार सर यांच्या ऑफिसमार्फत आणि त्यांच्या कलिग्सच्या मार्फत हे काम अगदी सुसह्य आणि खूप कमी वेगात खूप कमी वेळात हे काम पूर्ण झालं. त्याचा मलाच नव्हे तर पूर्ण आमच्या सोसायटीला खूप अभिमान आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपलं सोसायटीचं रजिस्ट्रेशन, आपल्या फ्लॅटचं रजिस्ट्रेशन झालं, आपले लोनचे हप्ते जात आहेत, आपल्या स्वतःचं स्वप्नातलं घर झालं वगैरे वगैरे. पण आपल्याला हे माहितीच नसतं, किमान बिल्डरने हे आपल्याला अंधारात ठेवलेलं असतं की याच्यानंतर सोसायटी फॉर्मेशन खूप महत्त्वाचं आहे, त्यानंतर जाऊन कन्व्हिन्स डीड करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा बऱ्याचशा छोट्या मोठ्या लीगल बाबी आहेत ज्या की आपल्याला बिलकुल माहिती नसतात, जसं डिक्लेरेशन डीड असते किंवा बऱ्याच छोट्या मोठ्या आर्किटेक्टचे डॉक्युमेंट्स आपल्याला काढायला लागतात हे सगळ्या गोष्टीसाठी. आणि ही सगळी माहिती आणि यातले सगळे बारकावे डिअर सोसायटीज या संस्थेच्या मार्फत आम्हाला मिळाली. आणि आमची सोसायटी तशी खूप छोटी आहे आणि छोटी सोसायटी म्हटलं की पैशाचा थोडासा प्रॉब्लेम असतो, पण सर आणि सरांची टीम यांनी त्या बाबतीत सुद्धा भरपूर सहकार्य केलं. कधी आम्हाला असं वाटू दिलं नाही की आम्ही खूप जास्त खर्च करण्याच्या दृष्टीने तयार नाही आहोत किंवा आमच्याकडे पैसे कमी असल्याने आम्ही हे करू नाही. पण त्यांनी वेळोवेळी प्रत्येक टप्प्यावरती पैशापासूनच फीजपासून मी तर म्हणेल आणि अगदी काम तंतोतंत कायद्याच्या बाबतीत सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी खूप आपुलकीने पार पाडली. आणि म्हणूनच त्यांचं डिअर सोसायटी हे नाव अगदी सार्थ आहे असं मला वाटतं. आज आमच्या सोसायटीचं कन्व्हिन्स डीड झाले म्हणजे आम्ही फ्लॅट सोबतच जी इमारत आमची उभी आहे ज्या जागेवरती, त्या जागेचे सुद्धा आम्ही एक प्राऊड ओनर आहोत. उद्या जाऊन जर आम्हाला रिडेव्हलपमेंट करायची झाली तरी सुद्धा आम्ही ते स्वतः होऊन सदस्य मिळून आम्ही ते करू शकतो, किंवा कोणा बिल्डरच्या मार्फत जरी करायचं झालं तरी आमच्यावरती जुन्या बिल्डरचा काही दबाव नसेल किंवा जुन्या जमीन मालकाचा काही दबाव नसणार आहे, कारण की आम्ही होल अँड सोल जमिनीचे फ्लॅट सहित मालक झालेलो आहोत. मला परत एकदा मनापासून माझ्या सोसायटीच्या तर्फे आणि प्रत्येक मेंबर्स तर्फे डिअर सोसायटी युवराज पवार सरांचं आणि त्यांच्या प्रत्येक एक कलिग्सचं खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. आणि त्यांनी ते जे काम करतात या क्षेत्रामध्ये ते काम करण्यास त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि परमेश्वर त्यांना अजून इच्छा शक्ती आणि बळ देऊ या कामामध्ये पुरेपूर यशस्वी होण्याचे हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझे दोन शब्द धन्यवाद.